त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। सर्वप्रथम मी तेली साहेब आणि चव्हाण साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो की गेल्या 5 वर्षामध्ये जिल्ह्याच्या ज्या पालकमंत्र्याला जमलं नाही अशा प्रकारचं काम त्यांनी या अवघ्या 8 महिन्यामध्ये केलं। म्हणजे वानगी दाखल काही आकडे तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावरनं तुम्ही खरोखर रवींद्र चव्हाण साहेबांचा हा जिल्हा मनापासून आभार मानेल। म्हणजे त्यांचं जे खातं आहे PWD खातं, या खात्यासाठी या जिल्ह्यामध्ये 450 कोटी रुपये आले। जलजीवन मिशन सारखं जे अभियान केंद्राचं आहे आणि त्या मिशन अभियानात 58,000 नळाची कनेक्शन सामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहेत आणि त्या जलजीवन मिशनसाठी 565 कोटी रुपये खर्च या जिल्ह्यामध्ये आले। महावितरण म्हणजे MSCB जे आहे ते MSCB साठी 804 कोटी रुपयाचं बजेट या जिल्ह्यासाठी सँक्शन केलेलं आहे। अनेक विविध योजना म्हणजे अंगणवाडी असतील, मोठी शहरं असतील, त्यांच्याकडे भूमिगत वाहिनी असतील, अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी होत आहेत। जो जिल्हा वार्षिक आराखडा गेल्या पालकमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये 100 आणि 90 कोटीवर अडकला होता, तो जिल्हा वार्षिक नियोजन आराखडा 200 कोटीवर नेण्याचं काम माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी केलं। जलसंधारणच्या धरणांसाठी 327 कोटी रुपये खर्च झाले। चव्हाण साहेब, माझी एक नम्र विनंती आहे की आजचा या काजूच्या सीझनमध्ये काजू उत्पादक शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर काजूचा घसरणारा दर। आणि गेले 3 वर्ष आम्ही तुमच्याकडे पाठपुरावा करतो की काजूचा दर एवढा घसरतोय की सामान्य शेतकऱ्यांना काजू उत्पादन करणं अत्यंत कठीण होत आहे। पण तुम्ही दूरदृष्टीने जो निर्णय आणि ज्या प्रकारचा निर्णय घेतलाय त्यामुळे काजू दराच्या विषयात कायमस्वरूपी तोडगा चव्हाण साहेब आपल्या नेतृत्वाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली निघणार आहे। जेव्हा 10 किलो काजू बोंड तयार होतं किंवा 1 किलो काजूची बी तयार होते आणि चव्हाण साहेब एक अभिनव असा प्रकल्प ज्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्याची घोषणा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय। त्यामुळे काजू मंडळाला आपण 2.5 ते 3 रुपये 4 रुपये दर देऊ शकतो। म्हणजे ॲडिशनल 30 रुपये बोंडूच्या स्वरूपामध्ये काजू उत्पादक शेतकऱ्याला मिळणार आहेत। आणि हे करण्यासाठी काजू बोंडूवर प्रक्रिया करण्याचा प्रकल्प लवकरच रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्याचं नेतृत्व रवींद्र चव्हाण साहेब करतात। मी मनापासून चव्हाण साहेबांच्या 70 कोटी रुपयासाठी मनापासून आभार मानतो की त्यांनी या विषयामध्ये कायमस्वरूपी सोल्युशन काढण्याचं काम या विषयामध्ये त्यांनी केलेलं आहे। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी बसले की शेतकरी सन्मान निधी जो आहे तो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये पडतात आणि वर्षाला 6,000 रुपये मिळत होते। आपल्या जिल्ह्यामध्ये 1,68,000 शेतकऱ्यांना खात्यामध्ये ही रक्कम जमा होते। आमच्या एकट्या जिल्हा बँकेच्या कडे खाती आहेत की 58,000 खाती की ज्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये जमा होते। चव्हाण साहेब, देवेंद्रजींचं आणि तुमचं आम्ही विशेष अभिनंदन करतो। जे शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळत होते या अर्थसंकल्पापासून 6,000 चे 12,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे। या ठिकाणी अनेक माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आले आहेत आणि
त्यांनी सगळ्यांनी देवेंद्रजींना आणि रवींद्रजींना मनापासून धन्यवाद दिले असतील. एसटी प्रवासामध्ये सर्वसकट सर्व महिलांना 50% ची सवलत ही तुम्ही जाहीर केली. सगळ्या महिलांच्या वतीने मी मनापासून तुमचे आभार मानतो. मला खात्री आहे की जो विकासाची डबल इंजिन आपल्या जिल्ह्यामध्ये आता दौडतोय, केंद्रात नरेंद्र मोदींचं सरकार आणि राज्यामध्ये शिंदे आणखी देवेंद्रजी सरकार, या दोन्ही डबल इंजिनच्या सरकारने या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होईल. संजू परब, मी मनापासून सांगतो की तुम्ही तुमच्या वचननाम्यात ज्या ज्या गोष्टी केल्यात त्या आम्हाला मागच्या 1.5 वर्षात पूर्ण करता आल्या नव्हत्या, पण या 7 महिन्यात संजू परबांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या या नगरपालिकेच्या वचननाम्यात ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याची जबाबदारी या भारतीय जनता पक्षाची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.